तर शीतल तेजवानीच्या अटकेची इनसाइड स्टोरी. वतनाचा नजराणा भरल्याचा बहाणा केल्यानं तिला बेड्या ठोकण्यात आल्यात. जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक केल्याचाही आरोप आहे. जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक आणि वतनाचा नजराणा न भरता नजराणा भरण्याचा बहाणा केल्यानं शीतल तेजवानी अडकली आहे. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं तिला ताब्यात घेतलं. काल सकाळपासून शीतल तेजवानीची चौकशी सुरू होती. या चौकशी दरम्यान शीतल तेजवानीकडे पोलिसांनी वतनाच्या जमिनीच्या विक्री करतानाचा नजराणा अर्थात कर जो शासनाकडे भरायचा असतो त्या संदर्भातला तपशील मागितला आणि हा तपशील शीतल तेजवानी पोलिसांना देऊ शकली नाही आणि तिथेच ती अडकली. वतनाची जमीन विक्री करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची विशेष परवानगी लागते आणि त्यासाठी नजराणा अर्थात शासकीय कर जिल्हाधिकाऱ्यांकडे भरावा लागतो आणि हा कर तिने भरला नाही. पण हा कर भरल्याचा बहाणा मात्र तिने दिला आणि जमीन विक्रीसाठी हा कर भरणं गरजेचं होतं. पण तो कर न भरताच तो कर भरल्याचा बहाणा तिने केला आणि नेमकी तिथेच शीतल तेजवानी अडकली.